संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। तालुक्यातील जिल्हा अंतर्गत बदली झालेल्या 44 शिक्षकांमुळे 11 शाळा शिक्षकाविना झाल्या आहेत। या प्रश्नामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आक्रमक झाली। आज गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयावरती मोर्चा काढत जाब विचारला। साहेब आता मी पहिले सांगा, ज्या बदल्या झाल्या मध्यंतरीच्या काळात महाराष्ट्र शासनाने शिक्षण काय परिस्थिती आहे या तालुक्याची? या तालुक्यामध्ये किती शिक्षक होते आणि किती लोकांना आपण बदले? 44 शिक्षकांच्या अंतर्गत शिल्लक आता किती राहिली? शिल्लक 221। 44 लोकांना बदल्या दिल्या, बरोबर? आता या बदल्या जागेमध्ये नवीन शिक्षक भरती झाली का? नाही। माझा कसं चालवणार शाळा? त्या कुठचे गाव आहे ज्याच्यामध्ये 44 शिक्षक? आता शिक्षक नसलेल्या शाळा किती वैभववाडी तालुक्यात ते सांगा। शिक्षक नसलेल्या 11 शाळा। आज 15 जून, आजपासून शाळा सुरू। काय परिस्थिती? कोण जबाबदार त्या शाळेला? 11 शाळेवर आपण आता एक तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक दिले। कुठच्या गावामध्ये? 11 नेरले नंबर 1 नेरले। हां, किती ते कितीपर्यंतची शाळा आहे? पहिली ते चौथी। पहिली ते चौथी। दुसरी शाळा? दहावी? तिरोडे ते 8 तिरोडे। तिथं काय परिस्थिती? तिथं पण एक विद्यार्थी आहे, तिथं पण एक शिक्षक दिला तात्पुरत्या स्वरूपात। तात्पुरत्या स्वरूपाचा शिक्षक मग तुम्ही काय दिलं? कोण दिलं शिक्षक? दुसऱ्या शाळेचा म्हणजे 221 मधला 221 कमी झाल्यानंतर 177 मधनं ते दिलं। मग जिथं तुम्ही आता 177 म्हणजे एका शाळेमध्ये 2 शिक्षक आहेत का तिथे? या शिक्षकाला ऍडजस्ट केलं? कमी पट असे आज कसं आहे, आज कोणत्या परिस्थितीमध्ये प्रत्येक शाळा सुरू राहील, बरोबर? नवीन प्रवेश घेणाऱ्या मुलांचं बरोबर आपण काय केलं आहे, आपण पर्याय व्यवस्था केली। शाळा किमान पुढच्या 8 दिवस नवीन पर्याय शिक्षक एक तरी बंद राहत आहे। आता पुढे कसं आम्ही ताळमेळ घेऊ, कुठल्या शाळेमध्ये किती शिक्षक आहेत, समजा जास्त पटाच्या शाळा आहेत तिथे जादा शिक्षक द्यावं लागतं। आता हा एक मूल जिथे आहे त्या मुलाची जर त्या पर्याय व्यवस्था शाळेमध्ये जवळपास होत असेल नाही, माध्यम चांगली गोष्ट आहे, शिक्षण त्याला मिळू दे, शाळा मिळू दे, हे महत्वाचं आहे। पण मला सांगा, हा निर्णय घेतलाच कसा? म्हणजे 221 शिक्षक असताना 44 शिक्षकांच्या बदल्या ह्या तुम्ही त्याला काय टक्के प्रमाण आहे? नाही त्याला भरती झाल्याशिवाय सोडायला नाही। मग काय कसं काय सोडलं? जिल्हा स्तरावर नाही, जिल्हा स्तरावर शेवटी आमच्या स्थानिक लोकांना त्रास आहे ना प्रत्येक तालुक्यामध्ये। आमची जी मोहीम आहे ना ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे। मी जसं आज वैभववाडी नेतृत्व करतो तसं कणकवली तालुक्यामध्ये सुरू आहे, सावंतवाडीमध्ये सुरू आहे। माझं म्हणणं हा निर्णय म्हणजे कसा काय चुकीचा निर्णय घेतला? ज्यावेळी जे शिक्षक सोडायचे होते तसंच माझ्या हा विषय सांगून दिलेला होता। समजा जर उद्या आपण एवढे शिक्षक सोडले आणि समजा जूनमध्ये जर भरती झाली नाही उद्या दररोज येऊन शाळा आपल्या माझ्या ऑफिसमध्ये होती। आता मी गुरुच्या शिक्षकांनी शाळा शिकवू शकतो घेणाऱ्या मुलांना, तर सगळं मला माहिती गमती जबाब सोडलं, पण हा निर्णय आपल्या अंगाशी येणार नाही, अंगाशी आलाच आहे। 15 जून आली, शाळा सुरू होण्याची वेळ आली, मध्ये दिवशी सुट्टी होती, समजू शकतो आपण। मला सांगा, आता तिथल्या शाळा मुलांचा प्रश्न झाला शाळेचा, त्याच्यानंतर तिथला समजा तुमचा पोषण आहारचा विषय असणार, शाळा दुरुस्तीचा विषय असणार, शाळेच्या साहित्याचा विषय असणार, हे बघणार कोण? दुसरं, मध्यंतरी बीएड बेरोजगारचे लोक उपोषणाला बसले होते ओरसला, ते जिल्ह्यामध्ये आहे। मग त्या जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षण सेवक म्हणून त्यांची नेमणूक करा, त्यांना घ्या। तो एक ठराव केला तर बरोबर आहे। मग करायला आता पंचायत समिती स्तरावर तुम्ही एक करायला पाहिजे, जिल्हा स्तरावर करायला पाहिजे। मानधन जर देऊन त्यांना जर नेमलं ना, आता राजवट प्रशासकीयच आहे ना, कमी प्रमाणात भरतो, परत जिल्ह्यातले लोक शिक्षक भरले जातात आणि त्याच्यानंतर 3 वर्षांनी तो बदली करून आपल्या गावी जातो। मग बदली करून गावी गेल्यानंतर इथं पर्याय व्यवस्था का? आणि आपण सोडतो परत। तसंच आहे जिल्हा स्तरावर जसं आदेश झाला
त्याप्रमाणे आम्हाला इथे आता तालुका स्तरावर आम्हाला स्वातंत्र्य नसतं. आणि ते तिथून डायरेक्ट रिव्ह्यू करतात. आम्हाला फक्त इथे इथून काय करायचं आहे की त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करून बाबा जर कुठे काय त्रुटी असेल तर व्हिडिओ साहेब बरोबर आहे, पण त्याला नियम आहेत ना. 10% तुम्ही बदल्या करू शकता. 30%च्या बाहेर झाल्या बदल्या. 221 मध्ये 44 गेले म्हणजे किती लोक गेले? म्हणजे तुम्ही तिथं काहीतरी धोरण आहे ना. बदल्या द्यायच्या म्हणजे काय, कोण आहे याच्यामध्ये? या सगळ्या याच्यामध्ये समजलं पाहिजे. 44 शिक्षक आपण सोडतो म्हणजे ठीक आहे, 10% आपण तत्वता मान्य करतो, ते पण मान्य नाही. 10%, 30%च्या बाहेर झालंय. आता साहेब 11 शाळेतल्या त्या शाळांचा म्हणजे काय प्रश्न आहे? तुम्ही एक एक शिक्षक देणार, ठीक आहे. आता हे किती दिवस चालवणार? म्हणजे एक तिथलं शिक्षक काढणार म्हणजे त्या शाळेवर आणलंय, तिथलं मुलं शिकतायत ना. हे मग कसं करणार आता हे? मग आता तुम्हाला समजा आता तुम्ही 15 जून आज सुरू झाले, शिक्षक दिला तर तो शिक्षक त्या शाळेवरचा कमी झाला, इथं आला, त्याच्यावर जबाबदारी दिला, तिथं तो कमी झाला. आता हे नवे कसं भरणार? काय करणार त्याच्यावर? शासनावर बदली झाल्याचं आमच्या हातात काहीच नाही. आम्ही फक्त आता आमच्याकडे करून एवढंच आहे की आम्ही स्थानिक ज्या शालेय व्यवस्थापन समिती आहे त्यांना एकच आवाहन करू शकतो की बाबा तुमच्या स्तरावरचे म्हणजे बेरोजगार असतील किंवा जे सुशिक्षित आहेत, जे इच्छुक आहे शाळेमध्ये येऊ शकतो त्यांची मदत घेऊन आता चालू आहे. बाकी काय करू शकतो? शासनाच्या धोरणाला तर आम्ही नाही विरोध करतो. पण तसं नाही. मी काय म्हणलं, शासनाचं धोरण म्हणजे त्यावेळी जर प्रशासनानं त्यावेळी विरोध केला, शिक्षकांच्या भरत्या त्या ठिकाणी 10 वर्ष बंद झाले. पूर्वी आपण म्हणजे जिल्हा सेवा योजना कार्यालय असेल, जिल्हा कोकण निवड समिती असेल, जिल्हा अशी भरत होतो. आणि त्याच्यामुळे स्थानिकांना कुठेतरी त्याच्यामध्ये वाव होता. आता ती परिस्थिती राहिली नाही. करायचं काय आता ते सांगा. प्रशासन आम्ही काय करायचं ते सांगा, जनतेनं काय करायचं? माझ्या माहितीनुसार आता शिक्षक नियुक्तीसाठी टीईटी झाली आहे ना. टीईटी झाल्या मेरिटला पण भरती व्हायला पाहिजे. फेब्रुवारी हो, टीईटी मध्ये जवळजवळ हजारो लोकांचा घोटाळा झाला. त्या घोटाळ्यामध्ये आपल्या जिल्ह्यातला एकही शिक्षक नाही. तर आपण शिक्षणामध्ये सगळ्यात हुशार असलेले लोक आहोत जिल्ह्यामध्ये, आणि एकही टीईटी मध्ये आपला हे नाही. पण जर असं बोगस झालं असेल तर आपल्या लोकांना न्यायच मिळणार नाही. समजा आपल्याकडे आम्ही टीईटी मध्ये एकही आमचा नाही मिळाला, आम्ही बोगस केलं नाही, आम्ही कोकणातले लोक खरे बोलणारे आहोत. कर्ज असलं पहिलं भरणार आम्ही, हे अडचणीत असतो तर आम्ही पहिलं, अशी आमची ही असतं, मानसिकता असताना मला आता सांगा तुम्ही हे जर सगळं तुम्ही केलं, हे सगळं चुकीचं आहे. तुमच्या वतीने काय प्रयत्न केले? आमच्या वतीने आम्ही ही वस्तू आमच्या वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहे. आम्ही भरती झाल्याशिवाय सोडू नका म्हणून शाळा बंद पडणार होती. त्या मुलांच्या भवितव्याचं काय? आणि म्हणून मग खाजगी शाळांमध्ये लोक जातात. तुम्ही तुमच्या व्यवस्था व्यवस्थित ठेवत नाही, तिथं शिक्षण नाही मिळणार तर पालक काय करणार? उचलणाऱ्या मुलाला खाजगी, त्याला फी भरावी लागणार, त्याला सगळं महागाई सगळं करावं लागणार. याला जबाबदार कोण? प्राथमिक शाळा बंद होत चालत सगळ्या. आमच्या साथी कामाची साहेब आमचा मुद्दाच तो, तुम्ही हे जे धोरण जिल्हा स्तरावर राबवलं किंवा तालुका स्तरावर राबवलं, हे नेमकं शाळा बंद पाडण्याची तुमची भूमिका आहे. आणि अजूनही तुम्ही शिक्षक निर्णय, शाळा सुरू झाल्या आजपासून शाळा सुरू झाल्या, काय तुम्ही मार्ग सांगा मला त्याच्यामध्ये? म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतकरीच व्हायचं, मजुराच्या मुलांनी मजूरच व्हायचं. शिक्षणाकडे आपली पूर्णपणे चुकीचं आहे का? आणि ते बदल्या करतात, सोडतात, ताबून सोडायला यांच्यावर याच्यावर आहे. सोडलेलाच प्रश्न सोडायचंच नाही ना. हो साहेब, इथे सुद्धा आपली कमिटी आहे ना, कमिटी आहे ना, त्या कमिटीला तर तुम्ही माझा तुम्हाला प्रश्न असा आहे, आमच्या जिल्ह्याशी आम्ही काय विचारायचं ते विचारू. 11 शिक्षक तुम्ही कधी आम्हाला देणार त्या शाळांमध्ये हे सांगा. जे तुम्ही सोडलात तुमची जबाबदारी आहे. 44 सोडले नाही, 11 शाळांमध्ये आपण पूर्ण बंद आहे. 44 शिक्षक कधी जॉईन होणार तुम्हाला? मग आता विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी काय करावं ते तुम्ही सांगा. तुम्ही जर नाही तुम्ही सोडता नाही होत ना, जिल्हा स्तरावर त्यांनी सोडतात नव्हते. आम्ही याचा दाब सीओना विचारू, शिक्षण अधिकाऱ्यांना विचारू, ते सोडा. आमचं म्हणणं की तुम्ही पण तालुक्याला त्याचा विरोध करायला पाहिजे होता. 44 शिक्षक सोडताना तुम्ही विरोध करायला पाहिजे होता. थांबून ठेवली तरी त्यांना आम्हाला सांगितलं शिवसाहेबांचा आदेश आहे, त्यानंतर अंमलबजावणी करावीच लागेल. कर्ज वगैरे असले थांबवली ना, ते पण सोडायचं.
आता स्वयंसेवक नेमासाठी होईल म्हणजे स्वयंसेवक जर नेमले जिल्हा प्रशासनाने म्हणजे मिळू शकतील नाही आपल्याला. नाही, आज आपल्याकडे जे सगळे डीएडचे लोक आहेत ना ते शिक्षण सेवक म्हणून जर आपण जिल्हा परिषद अंतर्गत आपण नेमले, पण त्यांना मानधनावर नाही, 3 महिने 2-3 महिन्यासाठी नाही, कायमस्वरूपी त्यांना नेमलं पाहिजे. कारण तुमच्या अडचणीच्या काळात जर ते येत असतील आणि जर त्यांना चांगला पगार देत असाल आणि कायमस्वरूपी नोकरी देत असाल तर त्यांना घेतलं पाहिजे. नाही तर तुमच्यासाठी 3 महिन्यासाठी तुम्ही घेणार, 2-5,000 रुपये त्यांना मानधन देणार, हे काय योग्य नाही. म्हणजे परत तो डीएडचा तो शिक्षक आहे तो अडचणीत आला. आज आपल्याकडे जर आपण जिल्हा वैभववाडी तालुक्यामध्ये जर 44 शिक्षक सोडले तर जिल्हा पातळीवर जवळजवळ 1100-1200च्या बाहेर असणार. 8 तालुक्यामध्ये जर सगळं हे गणित काढलं 1100-1200 मध्ये नाही म्हटलं तर 200-300 शिक्षक डीएड मधनं मिळतील, अधिक मिळतील, 600-700 मिळतील. 700 जास्त सोडले आपण. 600 ते 700 नाही, संपूर्ण जिल्ह्याचा आकडा आहे माझ्याकडे 1140 सोडले. 1140च्या बद्दल 3852 शिक्षक आहेत एकूण महाराष्ट्र शासन आणि शिक्षण विभाग जिल्ह्यामध्ये 3852 एकूण शिक्षक आहेत. त्याच्यापैकी 1140 शिक्षक तुम्ही बदली केल्यामुळे आता 1140 जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. 1140 आणि 1140ची भरती व्हायला पाहिजे. आता ती काय तुम्ही कधी काय जादू करणार का, कशी भरणार? भरती झाली तर परत आमचं म्हणणं की स्थानिकांना त्याच्यामध्ये घ्या. स्थानिक कसे घेणार? वरती राज्यस्तरावर झाली ते स्थानिक लागणार नाही. मग ते कोकण निवड मंडळ पाहिजे, सेवा योजना कार्यालय पाहिजे, पूर्वीसारखं व्हायला पाहिजे. एकदा आपण मागच्या याच्यामध्ये जवळजवळ 300 का 350 शिक्षक भरलेले सरळ थेट भरती केली आपल्या जिल्हा स्तरावर. तशा पद्धतीने जर आपण केलं तर सगळ्या जिल्ह्यातल्या स्थानिक लोकांना न्याय मिळेल महाराष्ट्रामध्ये. तर माझं सर तुम्हाला आता काय करणार ते सांगा. तुम्ही आता 11 शिक्षक देऊन शाळा चालवल्या, ती पर्याय व्यवस्था केली जाते. आता काय झालं, शाळा बंद होऊ नये म्हणून आपण तात्पुरते ठेवतो. पहिल्या दिवशी मुलं परत जाऊ नये त्याच्यासाठी आपण व्यवस्थित. आता आम्ही काय करतोय, आजचा दिवस संपला, समजा उद्या किंवा सोमवारी आम्ही बसू. आता कुठल्या शाळेमध्ये पटसंख्या सध्या किती आहे, त्याच्यामध्ये किती शिक्षक आहे याचा एक जरा ताळमेळ घेतला. म्हणजे जिथे हेवी पट आहे तिथे जास्त शिक्षक, कमी पट असलेल्या शाळा तात्पुरत्या जर मुलांना मर्ज करता आलं तर त्याचं शिक्षणही बंद पडणार नाही. ही सगळी शक्यता आम्ही घेतो. बरोबर करायलाच पाहिजे. कारण काय माहिती, एक तर त्याला शाळा दुसऱ्या शाळेत जावं लागलं, तिथं शिक्षक नसला तर खाजगी शाळांमध्ये जावं, तर भुर्दंड परत पालकावर पडणार. विद्यार्थ्याचं भवितव्य फक्त सगळं अडचणी आहे. माझं म्हणणं की एक गोष्ट जर आपली चुकली, 100% चुकली, की जवळजवळ त्या 44 शिक्षकांना आपण बदली जी आहे ती त्यावेळी देता कामा नये. ती बदली दिल्यामुळे या तालुक्याला हा प्रश्न निर्माण झाला 11 शाळेत. चूक झाली आम्ही मान्य करू. आम्ही शासनाचा आदेश जाऊ शकता ही आमची योजना. नाही, पण अशा वेळी तुम्ही लोकप्रतिनिधीला जागरूक केलं पाहिजे होतं. कुठल्याही पक्षात असं नाही, खासदारांना, आमदारांना, त्या संबंधित पदाधिकाऱ्यांना जर आपण जागा केलं असतं तिथं आम्ही उतरलो असतो. आम्ही जे आज आम्ही उतरलो इथं 15 जूनला येऊन तुमच्या समोर आम्ही ही भूमिका मांडतो की आम्ही बदलीची वेळी मांडली असती, थांबलं असतं ते. शेवटी तुम्हाला प्रशासनाला सीओ प्रमुख आहे, आम्हाला कोणच प्रमुख नाही ना. आम्ही कोणाला विचारू शकतो, लोकशाही आहे. आणि जर अन्याय होत असेल तर आम्ही आवाज उठवणार त्याच्यावर. पण हे जर तुम्ही जरी एका पंचायत समिती विभागानं, शिक्षणाच्या विभागानं जर आमच्या निदर्शनाला आणून दिलं असतं असं असं घडतंय, आम्ही जोरात तिथे आवाज उठवला असता आणि हिंमत झाली नसती सीओची आणि महाराष्ट्र शासनाची किंवा जे जबाबदार लोक आहेत त्यांची अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा. आज मला सांगा, शाळा सुरू व्हायला आली 15 जून तारीख, अजून शिक्षक नाही, बदलून गेलेले 44 शिक्षक नाही. आपण आता काढून देताय म्हणजे काय करताय, एखाद्या शाळेवर तिथं कमी करून इकडे देताय. तिथे सांगा आम्हाला चार वर्ग असणार, एक पहिली एक चौथी असणार, मग त्यामुळे सुद्धा नुकसान आहे. एक शिक्षक 4 वर्ग सांभाळायला शेवटी तिथं दुरुस्त होणार सगळ्या मुलांचं तिकडे पुण्याकडे. दोघांना फळ्या घेऊन देणार, त्या दोघांना एका वर्गात सांगतो वाचन बंद करा, तिकडे सोडवा, असं होणार. आधी शिक्षण पद कमी आहे एवढी, आणि तात्पुरते 15 कामगारी काढणार किंवा माहिती कामगारी काढणार. पण आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.